चाललो नाही खंय जाऊचं आपल्याला दादरला ना दादरला जातो हे कपडे घेऊ आणि माका पण घेऊचा इंडियाचा जर्सी घेऊचा आणि ना आणि ट्रॅक एक घेऊची काहीतरी कपडे घेऊचे सोनटॅक मेन गोष्ट म्हणजे काय माहिती फर्स्ट टाइम मी आणि मुन्ना मुंबईत फिरतो फर्स्ट टाइम हा आयुष्यात असं कधीच नाही झालं म्हणजे आमचं स्वप्न होतं की काहीतरी जाऊया बोल दादरला कपडे घेऊचत उद्या बहिणीचं लग्न ना तर कपडे घेऊचत सोनूक आणि शॉपिंग आहे ते शॉपिंग झालेली आहे फक्त एका काय घेऊचा स्पोर्ट्सचा घेऊचा आता दादरला चालत आहे ना बायकाळावरनं दादर तर डायरेक्ट ना स्टेशनला भेटता तुमचा ओके तर कपड्याचे दुकान कुठे आहे बघा तुका आवडता काय नाही तर तिकडे घेऊया पुढे जाऊ हे का जे पॅन्ट बघ कुठचे वेजीस दादा मग काय आला लो पॅन्ट तो कलर कपड़ा भी बहुत मोटा है ओमकार भावासाठी शर्ट घेतला आम्ही या भावाचा चॉईसचा शर्ट भावाची चॉईस एक नंबर पॅटर्न मध्ये मस्त खतरनाक वाटता झाला ना जास्त झाला महाग भेटतील महाग स्टिच बघूया भेटतं काय महाग भेटणार ए सोनू सेल स्वस्त भेटणार घेतली आहे दादा शॉर्ट घेतली नेट घेतल्या 30 रुपये काम कमाव एक इंडियाचा जर्सी घ्यायचा आहे आता बघूया काय भेटतात इंडियाचा जर्सी शर्ट घेतला ना आता फक्त जीन्स पॅन्ट राहिला ठीक आहे मस्त आहे कापड एकदम दाखव शर्ट पॅन्ट घेतल्या ना असा आणि आता मी पण पॅन्ट बिंट घेतलंय बघा ट्रॅक घेतलाय शॉर्ट घेतलाय आता चाललो आम्ही बायकाळ्याक चला बघूया आता रात्री घराकडे काय असा आता डीजे बीजे लावणार आज परत हा बघूया आता जाऊया घराकडे चला This is
ए डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए डिंक चिका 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 असं कर ए डिंक चिका डिंक चिका ए ए ए ए डिंक चिका डिंक चिका पहिल्यांदा नमस्कार करा. नमस्कार नमस्कार. लाईक करा बोल जय भीम. जय भीम. बोलते बोल इकडे. बोलेल नमस्कार कर. नमस्कार करते. नमस्कार कर. केला हे कुठे आहेत? डॅडी कुठे आहेत? डॅडी कुठे आहेत? बाबा कुठे आहेत? बाबा तू काय आलं डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए झुके काय नाही साला चालू आहे इंटरव्ह्यू चालू आहे इंटरव्ह्यू चालू आहे तुझा. दोघांना एक आहे. लावली आहे तुला वेगळी हवी आहे. आता लावली आहे तुला ते माहिती आहे